नमस्कार, मी डॉक्टर मीना नेरूरकर तुमच्यासाठी आज शांताबाई शेळक्यांचं एक गीत घेऊन आलेली आहे. यंदा शांताबाईंची जन्मशताब्दी आहे आणि त्यानिमित्ताने बृहन्महाराष्ट्र मंडळाने हा उपक्रम सुरू केलेला आहे. गदिमा म्हणजे आपले आवडते गदिमा अडगुळकर ह्यांना महाराष्ट्राचे वाल्मिकी म्हणायचे, पण त्यांच्या तोडीस तोड शांताबाईंची लेखणी होती. त्यांची सगळी गीतं अत्यंत गेय होती आणि म्हणून शब्द आणि सुरांवर नितांत प्रेम करणाऱ्या मंगेशकर कुटुंबियांच्या शांताबाई ह्या अत्यंत आवडत्या कवयत्री होत्या. हृदयनाथ मंगेशकरांनी स्वरबद्ध केलेली कोळी गीतं तर अत्यंत लोकप्रिय आहेत. तसंच त्यांच्या मागे उभा मंगेश पुढे उभा मंगेश ह्या गीताला सूरसिंगार परिषदेचा पुरस्कार मिळालेला आहे. शूर आम्ही सरदार हे वीरगीत आणि रेशमाच्या रेघांनी ही लावणी ही दोन्ही गीतं मराठी ते तुका मेळवावा या चित्रपटात होती. ज्याला आनंद घन म्हणजे लता मंगेशकरांनी स्वरबद्ध करायचं भाग्य मिळालं होतं, दोन्ही गीतं ग शांताबाईंचीच होती. तसंच आई मी कुठे जाऊ ह्या चित्रपटाला ज्याला उषा मंगेशकरांची स्वररचना होती आणि ज्यातली गीतं सगळ्या मंगेशकर भावंडांनी गायलेली होती ती गीतं पण शांताबाईंचीच होती. एवढंच काय तर आपल्या सगळ्यांचं आवडतं मराठी गाणं, लोकप्रिय गाणं तोच चंद्रमा नभात हे देखील शांताबाईंचंच आहे. पण मी आज जी रचना वाचणार आहे, सांगणार आहे, ती वेगळी आहे. ते आहे एक चित्रगीत. चित्रपट आहे 1960 साली आलेला अवघाची संसार. त्यावेळेचा लोकप्रिय अभिनेता विवेक हे गीत या सिनेमात गातो. त्यांना आवाज दिलाय आपले अगदी एकमेवाद्वितीय गायक वसंतराव देशपांडे, नेहमीच्याच सफाईनी गानकौशल्याने. आणि हे गीत स्वरबद्ध केलंय वसंत पवार ह्या गुणी संगीतकारांनी भैरवी रागामध्ये. पण मजेची गोष्ट अशी आहे की त्या सिनेमाच्या श्रेयनामावलीत कुठेही शांताबाईंचा उल्लेख नाहीये. उलट गीतकार म्हणून एक डॉक्टर वसंत अवसरे असं नाव आहे. त्या मागची गोष्ट अशी आहे, त्यावेळेला शांताबाई नागपूरच्या कॉलेजमध्ये प्रोफेसर होत्या आणि त्या काळच्या शिरस्त्याप्रमाणे की सिनेमात गीते लिहिणे किती जनमान्य होईल हे त्यांना माहीत नव्हतं, म्हणून त्यांनी वसंत अवसरे हे पुरुषी टोपण नाव घेतलं होतं. हे शृंगारिक गीत आहे, नर्म शृंगार आहे. एका अभिसारिका प्रियाच्या आपल्या प्रियकराच्या मिलनाला जाते असं ह्यावरती हे गीत आहे. पण तो नर्म शृंगार इतक्या संयत पद्धतीने शांताबाईंनी त्याला स्वर त्याला शब्द योजलेले आहेत. कुठेही उच्छृंखलपणा नाही, अश्लीलता नाही. मग ते अभिसारिकेचे वर्णन असो, तिच्या वस्त्रप्रावरणाचे वर्णन असो किंवा तिच्या मिलनाच्या उत्कंठेचे. नमनाला घडाभर तेल झालेलं आहे. आता आपण गीताकडे वळूया. गीताचं नाव आहे आली सखी आली प्रिया मिलन, चित्रपट अवघाचे संसार. आली सखी आली प्रिया मिलन, आली सखी आली प्रिया मिलन. आता या सखीची परिस्थिती काय आहे? काय पाहती व्याकुळ लोचन, काय पाहती व्याकुळ लोचन, कानो साघे मध्येच थबकुन. काय पाहती व्याकुळ लोचन, कानो साखे मध्येच थबकुन. अतुर अंतरी कंपित अधरी थर थरते कामना. आली सखी आली प्रिया मिलन. आता ह्या मिलनोत्सुक सखीचं वर्णन कसं आहे? काजळ कुंकुम रेखून ल्याली, काजळ कुंकुम रेखून ल्याली, साडी जांभळी हिरवी चोळी. काजळ कुंकुम रेखून ल्याली, साडी जांभळी हिरवी चोळी. घेई तनुवर शेला भरजरी लपवी यौवन खुणा. आली सखी आली प्रिया मिलन. आता अजून पुढे वर्णन ऐका तिचं. बकुळ फुलांनी बांधिली वेणी, या मिलनोत्सुक सखीनी बकुळ फुलांनी बांधिली वेणी. कर्णभूषणे झुलती कानी, बकुळ फुलांनी बांधिली वेणी. कर्णभूषणे झुलती कानी, ऋणझुण गाती कंकण हाती, गुपित सांगती जन. आली सखी आली प्रिया मिलन, आली सखी आली प्रिया मिलन. शांताबाई शेळक्यांच्या जन्म शताब्दी निमित्त त्यांच्या गीताचं अभिवाचन करायची संधी दिल्याबद्दल मी
बृहन महाराष्ट्र मंडळाच्या येत्या अधिवेशनाचे सर्वे सर्वा प्रशांत कोल्हटकर आणि त्यांच्या सहकारी नीता पुरव आणि प्रिया गोडबोले यांचे आभार मानते. तर आपण भेटूच या ऑगस्ट 11 ते 14 दरम्यान अटलांटिक सिटीमध्ये बृहन महाराष्ट्र मंडळाच्या अधिवेशनाला. नमस्कार.